खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी. त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटतात तुमका परत किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी. घरबरोबर गमता की नाही विचारा आधी, नाही तर अर्धा हा, एक आपला जातेला. अजून माईक नाही लावलाय. अरे आता घाई मध्ये लक्षात नाही आलं. तो मी माईक घेऊन येते. आवाज येता की नाही तोपर्यंत तो सांगा, तोपर्यंत माईक घेऊन येता. हा. आता ह्या साहित्य आहे आपला. आज काय करतो, तर सुक्या बोंबलाचा थयच्या थय रस्सो. रस्सो म्हणा, सार म्हणा, चटणी नाही हां. चटणी आपल्या परब किचनवर असा. ह्या पण सुक्या इथे गंमत काय झाली माहितीये? सुक्या बोंबलाचं करून गेलं, पण बोंबील गावले हे बघा एवढेच. तर आता म्हटलं ह्या वागतात, आता ही वापरायची की नाही ते नंतर बघूया. पण मग तुमच्याबरोबर पण असं होतं की नाही, कधी-कधी तुम्ही मेन्यू असा ठरवता, की आज ह्या करतलंय. मग का चाललं तेवढं चालतं सारं. हां. आपली कोळंबीपेक्षा तरी बरं. आणि नंतर मग असं असं पचकं होतं, की अरे एवढीच आता ह्याच्याबरोबर काय करू? आता कशी बोंबील कसे शेवटी ते बोंबील, ते बोंबला एवढेच असतले ना, बोटा एवढे. मग ते एवढे पुरे होतील. सार जर केला तर हां. हां, मग मी आणि तोपर्यंत माईक घेऊन येते. चटणी करूची हां, तर तुमका ते थोडे जास्त लागतले. आपला मालवणी वाटपाचा साहित्य घेतलेला, सुक्या खोबरा, कांदो, परत ओला खोबरा, लसणीचे पाकळ्या आणि आला. आता काय करायचं? आधी आपण बोंबील गरम पाण्यामध्ये भिजत घालू. तर आता पाणी घेते. हां, मग पहिलं माईक लावा. आवाज येता की नाही तो पण सांगा. माईक शिवाय आवाज येता की नाही? असे आता वाजले किती? आज आपलं किती तारीख आहे? आज तारीख किती 24 की 25? 25 तारीख. 25 तारीख. होय, आज मॅच आहे. IPL, MI. हरली आहे, बाहेर गेली आहे. आपला काय. 25 तारीख. RR आणि MI ची मॅच. चला. आता आवाज येतो की नाही तो सांगा. आवाज येता की नाही? आणि मगाशी ओपनिंगला तुमका आमची जोडी बरोबर कॅमेऱ्यात दिसली की नाही ती सांगा, नाही तर आम्ही परत एकदा तुमचा स्वागत करतो आणि ओपनिंग करतो. आता आपल्याक सार करूचा, चटणी करूच्या. झारो काय आहे? झारो, जाडो आलो. कॅमेरा हलला तर परत मला बोलणार. येतो आवाज. ओके, थँक यू. आता धन्यवाद. माईक लावलेलं हां. धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह रेसिपीमध्ये. तुमच्याकडे पाऊस पडता की नाही? मी सकाळी आज 5 वाजता उठलेले. 5 वाजता उठले तर पाऊस पडलो. बाहेर बघते, लाईट गेली. होय, कसा पावसाने एक झलक दिली आणखी लाईट जात. बघते ते लाईट गेली तर आज पाऊस आपण गेलेला. करतोय हे बघा, सुक्या बोंबलाचं. मग हे का नको टाकूयात. हां, हे वेगळी जात. ही वाकटा म्हणून असतं, ती मिळतात. पण ही अशी घेताना अशी सफेद-सफेद सिल्वर कलरचं कोटिंग असतं ना, चांदीची. चांदीचीच घ्यायची. नाहीतर चांदी उतरली असेल हे बघा, अशी येल्लोइश झाली असेल ना, ती घेऊसारखी नाही. आपलं व्हिडिओ रवलो ना, ते एक दिवस शनिवार बाजारात जाऊचो. हो. तोपर्यंत येलो पाऊस. हां. नाही अजून योग नाही हां, फुल फ्लेज. हं. आता पाणी गरम कित्या? तर आपले बोंबील आहेत ना, ते थोडेसे गरम पाण्यात घालूया. ह्याचं स्टोर करूचा व्हिडिओ आपण दाखवलेलो हा, बोंबील आणि हे. बघा, झाकण ठेवल्यावर काही मिनिटातच आपल्या पाण्यात चांगली उकळी येईल. असे हे गरम पाण्यात घालायचे. मग छान मऊसूत पण होतात आणि काय असत नसत तापण त्याचा जाता. गॅस काय मी बंद नाही केलेला आहे. सुके खोबरा लावून घेऊ का ना. आपला मालवणी वाटपासाठी लागलेलो कांदो आधी. सगळ्यांचं स्वागत असं आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये. करा, मी लावून घेते तोपर्यंत. आज रविवारचो बेत काय, तर सुके बोंबील. मासे, मासे व्हाये ना. आज दोघा एकदम बोललो मासे म्हणून. कोणतरी येतात. येताला नाही तर काहीतरी खाऊ गाव त्याला गोड.
आता आपलं कांदा घेऊया भाजी. मग पावसाच्या आधी कांदे, मसाले सगळा भरून झाला की नाही? तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून बघतात त्या सुद्धा सांगा. म्हणजे मी तुमचा मनापासून धन्यवाद करेन आणि स्वागत सुद्धा करेन आपल्या परब किचन लाईव्ह रेसिपीमध्ये. पहिला ना असं सुकोच कांदो घ्यायचो. तुम्ही कशासाठी पण फ्राय करत असाल तर सुको करायचो आणि मग हे तेल टाकायचं. आज आपण करतोय सुक्या बोंबलाचं कालवण, रस्सो मालवणी मसालो घालून. म्हणजे तो तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता. अगदी तुमका वाटला चपाती सोबत खाऊचा तर चपाती सोबत पण खाऊ शकता. हे बघा, आपण असे सुके बोंबील पाण्यात, गरम पाण्यात असे भिजत घालून ठेवले. वाफ येत असतात, तुमका वाफ दिसली की नाही ते सांगा. आणि इतर आपण आपला मालवणी वाटप करतो. मालवणी मसालो तर पण मालवणी वाटप पण लागतं. तसे तुम्हाला माहितीये कोळी लोकांची पण फेमस पद्धत आहे हे सुके बोंबील करूची. पण ते वाटप आपल्यासारखं घालणंच नाही, नुसत्या पाण्यात आणि मसाल्यात करतात. काय होय भारी चव लागतात. होय होय कांदा हे ह्याच घालतात घातल्याने तर फक्त कांदा लसूण मिरची वगैरे घालतात. कोण जर वेगळ्या पद्धतीने करत असेल तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि ह्याच्या आधी तुम्ही बोंबलाचा सार करून खालाच की नाही सुक्या बोंबलाचा? तसे ओल्या बोंबलाची चटणी आपण करतोच. ओल्या बोंबलाचा सार नाही करत, लाल सार. हिरवी चटणी छान होता. कोणी केली असेल तर सांगा लाल सार ओल्या बोंबलाचा. हा मीनल जोशीने हॅलो केलं. धन्यवाद. रिजवानाने इथे 24 टुडे येतो आवाज. थँक्यू सो मच रिजवाना. त्याच्यानंतर रुनाली मोरेने मुंबई मधून बोलतायत, असं बघतायत असं लिहिलंय. स्वागत आहे, धन्यवाद. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर पण करू शकता, कमेंट पण करा. स्क्रीनवर डबल टॅप करा. आज आपण करतोय सुक्या बोंबलाचं मालवणी मसाल्यातलं सार, रस्सा म्हणू शकता. सार नाही, रस्साच नाव. सार म्हटलं की डोळ्यावर कुठलं चित्र येतं? लाल. लाल. सुक्या बोंबलाची आमटी म्हणा, रस्सो म्हणा. हे 4-5 लोकांसाठी बस आहे. ओल्या बोंबलाची चटणी दाखवा ना, पायल पाटीलने दिलंय. आपण लाईव्ह दाखवलेली आहे. हिरव्या वाटपातली दाखवली. हो, हिरव्या वाटपातलीच करतात ओल्या बोंबलाची चटणी. लाल मिरचीतली अजूनपर्यंत तरी आम्ही केलेली नाही आणि खाली पण नाही. पण हिरव्या बोंबलातली छान वाटते आणि ती भरपूर पौष्टिक सुद्धा असते आपल्यासाठी. ती तुम्ही लाईव्ह रेसिपी सेव्ह झालेली असेल आपल्या परब किचनवर, ती जाऊन बघू. आता आपण करतोय हे वाटप. हा, सुक्या खोबरा आधी भाजून नाही घेतला म्हणून आता ह्याच्या सोबतच भाजून घ्यायचा. आधी कांदो घेतलाय परतून आणि त्याच्यानंतर ओला खोबरा घातलाय. लसूण आणि कांदो आधी तेलात परतून घेतलाय. पायलने सांगितलं मी नवी मुंबई उल्वे नोड मधून बघते. धन्यवाद आणि आपलं स्वागत आहे. आपण हे आता बनवतोय वाटप. जे सुका बोंबलाच्या रश्श्यासाठी लागणार आहे ना, मालवणी मसाला घालायच्या अगोदर हे वाटप तर आपल्या जेवणात हवं. हे वाटप जेवढं तुम्ही चांगलं भाजाल ना तेवढी चव चांगली येते रश्श्याला. भाजण्यावर आहे आणि टिकतं सुद्धा चांगलं. आता तुमका किती वर्ष आली विरार मध्ये रवान वहिनी? विरार मध्ये 10 वर्ष झाली. 10 वर्ष झाली. तुमचा लाईट जाऊचं प्रॉब्लेम मध्ये काही कमी दिसली? कमी झाला प्रॉब्लेम तसंच नाही, कमी झाला. पहिली रोज संध्याकाळची नवीन इलव ना ती 5:30 ला रोज संध्याकाळी लाईट जाय. नंतर मग काही वर्षानंतर दर शुक्रवारी लाईट जाय. आता शुक्रवार महिन्यातून 2 वेळा किंवा एकदाच जाता. पण लाईट जाता आणि मध्येच पाऊस येईलो जरा कळाला की गेली लाईट. चला आपलं हे वाटप आता झालेलं आहे आणि मेसेज येतात आता, त्यामुळे कसं वाटप बिटप काय तर वाटून घेतो. पहिलं मेसेज नाही, ढमकन जायची कधी पण. कधी पण वाट बघत बसा. आता मेसेज येतात हे काम चालू आहे, लाईट जाईल. कढई गरम त्यामुळे वाटप मी अजून ढवळत राहतोय. आपण हे बनवतोय मालवणी वाटप आणि आपले सुके बोंबील हे बघा इथे वाट बघतायत. ही वाटत होती, आता आपण वाटत ठेवून देऊया.
योग रवलेलं बिचारं चिंबूड बघा. आणि असा होता ना तुमच्या बरोबर सुद्धा की कोणतरी येत असतील आणि बोंबील नेमके कमी पडले तर काय करू तो बाजूक बटाटा असतात त्याला धरू आहे आणि त्याच्यात घालूया म्हणून आम्ही बघा बाजूक बटाटा ठेवलेला आहे. आता वाटप कधी पण डायरेक्ट मिक्सर मध्ये नाही लावायचं. नाही, सुगंध छान येता वाटपाचो आपल्या. आधी असाच काढून घेते, मग उरलेला नंतर काढते. हे घ्या. पाऊस येलो पण जोरात नाही येलो, त्यामुळे गरम अधिक अरे होता. जराशी शिवरा पडली. शिंतडता नुसतो 7:30 वाजेपर्यंत येत जायत होतो नुसतो. पण त्याचा जोर नाही. स्प्रे दुर्वांग म्हणता मम्मी स्प्रे मारतोय. आज आपण करतोय सुक्या बोंबलाचं सार. पण आमच्यावर गंमत झाली. सुके बोंबील बघितले ना तर एवढेच होते. मोजूक माका वाटतं मोठे मोजूक बघू गेले तर 3-4च असतले. ते मागे घेऊन जाते वेळी पण गंमत हा. झालेली. सगळे संपल्यावर आधी हा. म्हटलं रेसिपीचं नाव तर दिलंच. बोंबलाचा काय करूचा होता गो? बोंबलाची चटणी. हा. आणि आता हे बघा गंमत अशी झाली की हे बघा एवढेच बोंबील शिल्लक राहिलेले. तर आता म्हटलं तुमच्याबरोबर पण असं होईल असं बघा. आता होतं. एवढे बोंबील शिल्लक राहिले तर काय करू आहे ती आयडिया आज तुम्हाला दाखवते. वाटप आपलं चांगलं थंड होऊ दे. कारण बोंबील कसे सकाळी आपण गावले असते बाजारात. आता बाजार उठलो. आता कोळणी नाही एवढ्या तेवचे. आता हे बघा आता हे आपण मालवणी वाटप बनवून घेतलं त्याला थंड करूया. पसरवून ठेवा म्हणजे थंड पटकन होईल. आणि इथे आपण जे सुके बोंबील होते ते न भाजता आपण भाजले नाही डायरेक्ट हा. गरम पाणी केलं. गरम गरम पाण्यात टाकले. टाकले म्हणजे ह्याच्यावर कसं असतं हे सुके बोंबील बाहेर सुकवतात ना तर काय असेल नसेल किडे मुंगी. सारा करताना आपण ह्याला भाजायचंच नाही. डायरेक्ट हे गरम पाण्यात उकळत्या गरम पाण्यात टाकायचे. म्हणजे ते थोडे मऊसूत होतात आणि भाजून कसं त्याची काय असेल ती घाण जाते. तर आता ही गरम पाण्यात जाईल. अजून पाणी कडक आहे हे बघा. आणि हे बाजूचं त्याचं बटाटो. आता हे जर कमी तिथे आम्ही म्हणतात ना त्यातली गत झाली कमी तिथे आमचं ह्यो बटाटो. बटाट्याक हेच असतात. भले भाजी तरी काय नसते आणि 2 बटाटे असले हा. तरी तिथे काचऱ्याची भाजी पटकन करता येतात. तुमका जर हा व्हिडिओ मोठं वाटत असेल ना तर तुम्ही नंतर सेव्ह झाल्यानंतर स्किप करून बघू शकता कारण ह्यो लाईव्ह व्हिडिओ हा अनकट. त्याच्यामुळे वाईज ही रेसिपी मोठी होतली तरी अजून 15 मिनिटच झाली 12. आज तुमचं काय बेत होतो तो पण सांगा रविवारचं. आता हे वाटप बऱ्यापैकी थंड झालं पटकन थंड झालंय. हातीन उकलतोय म्हणजे तेवढा सोसण्या इतक्या. आपण आता हे पहिलं मालवणी वाटप बनवून घेतला. हा. आता आपण हे मिक्सरला लावूया. जो आमचो हिसर मिक्सरचा आवाज खूप येतलो. जेका जेका आवाज कमी करूचो तो आवाज कमी करीत. कारण आपले हे असतात ना माईक असतात ना लावलेले. आता ह्या वाटप जर स्टोअर करूचा असा तर ह्याच्यात थोडीशी हळद सुद्धा घालायची. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगा. आणि लाईव्ह व्हिडिओ आहे. आणि तुमचा आज काय बेत होता ते सुद्धा खाली कमेंट करून सांगा. बहुतेक जण चिकनच घेतली. तुम्ही काय बनवलेलं? मी गेल्या रविवारी चिकन बनवलेलं आहे म्हणजे त्यामुळे ह्या रविवारी अंड्याचा रस्सा. माधवीने दिलं पाप्रिका आणि राईस ब्रेड. पाप्रिका मच्छीचं नाव आहे कसलं नाव आहे का काही ते सांगा. प्रॉन्स बिर्याणी रुचीने लिहिलं. छान. प्रॉन्स बिर्याणी म्हटलं की आम्ही पण गेल्या रविवारी प्रॉन्स बिर्याणी लाईव्ह केलेला तो आठवला. कोळंबी भात. हा नक्की बिर्याणी झाली की पुलाव झाला. तो तुम्ही रेसिपी बघा आमची. आता आपण परत तीच कढई घेतलेली आहे. भले तिला थोडंसं वाटप लागलेलं आहे हरकत नाही. आता हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आता ही बघा ही वाटता तुम्ही कधी बघितलात की नाही ती सांगा. लांब लांब असतात
आणि ही अशी घेताना अशी सिल्वर कलरची घ्यायची. तुम्ही बघितलेलात की नाही? मी एका बघितलेलं. वाकटा म्हणतात. तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. ही पण सुकी मच्छीचं छान लागतात हां पण. मी तुम्ही कधी याची खाल्ल्यात काय? मी याची ओली पण नाही खाल्ली आणि सुकी पण नाही. नाही, पण नाही. आज बघितलंय मी. पण तुम्ही सुकी खाऊन बघा. खरंच मजा येते. एकदा रेसिपी शेअर करूया. खरंच त्या दिवशी मीचची आई घेत होती. मी म्हटलं, "ह्या काय घेतात?" मग ती वाटतं गं, मला एकटीलाच आवडतात. नवऱ्याला काय आवडत नाही. पण ह्याच्याबरोबर बटाटा घातला आणि नुसतीच खाल्ली ना, तरी 4 घास जास्त जातात बोलत होती. म्हटलं, "चल मग काय आज" आणि स्वस्त पण असतात हां. अशी काय सुके बोंबील कसे स्वस्त असतात, तशी वाकटा स्वस्त असतात. अशी काही महाग पण नसतात. तर तुम्ही खाल्लात की नाही ते खाली कमेंट करून सांगा. चला आता आपलं मसाल्याचं डबू नाही का. आता फोडणीला घालूया आपण. प्रॉन्स एक बिर्याणी. ओके, बिर्याणीच झालेली का? वा वा. छान. नाही कधी-कधी पुलाव भात होतो ना, जास्त भात शिजला तर. तसं तुमच्या सगळ्यांचं लाईव्ह रेसिपीमध्ये आपल्या परब किचनमध्ये स्वागत आहे. तुम्हाला आमचे लाईव्ह व्हिडिओ आवडतात की नाही? खाली कमेंट करून सांगा. आणि मोठा व्हिडिओ होत असेल तर त्याला कारण एकच आहे की हे अनकट व्हिडिओ असतात ना, लाईव्ह असतात त्याच्यामुळे. आता जसं आपण वाटप करून दाखवलं, त्याच्यानंतर आता वाटप झाल्यानंतर फोडणी घालून दाखवतो. त्यामुळे ती रेसिपी जरा मोठी होते. फोडणीत घातलो कांदो. बारीक होती गॅस, मोठी केलंय. फोडणीचं कांदो पण चांगलं परतून घेऊ पडेल. नाहीतर आपलं हे जी आपली जी रेसिपी आहे ती खराब पण होऊ शकते. तशी काय लगेच बनवली आणि लगेच खाली तर नाही. ठेवून जर द्यायची असेल तर सकाळी लवकर बनवलंय. आज आपण बनवतोय सुक्या बोंबलाचं मालवणी मसाल्याचा रस्सा. आता मिरग येतलो आता. मिरगाच्या आधी पाऊस पडता की मिरगाच्या नंतर? मग कोंबो देऊ खयो, कोंबडी वडे करू खय. कोणाकोणाक आवडत असतात तर त्यांनी खाली कमेंट करून सांगा की आमका पुढच्या लाईव्हला किंवा मिरगाच्या आधी कोंबडी वड्याचो लाईव्ह दाखवा म्हणून. कोंबडी वड्यामध्ये कोंबडी नसता, कोंबडी बाजूक असता. नाही तर म्हणशात वड्याच शोधून जातात. तसं मेंदू वड्यामध्ये मेंदू. गुलाबजामुन मध्ये गुलाब नसतात. होती एक मैत्रीण, ती म्हणायची मी नाही खात मेंदू वडा, त्यात मेंदू असतो. नसतो. तिने जेव्हा स्वतः बनवलं तेव्हा मग ती म्हणते होय होय. आता कांदा आपला छान परतून झाला. अजून कशामध्ये काय काय नसतो. असे कॉमेडी जोक. तुम्हाला कुठला आठवत असेल तर तुम्ही लाईव्ह मध्ये सांगू शकता कमेंट करून. हा आपला मालवणी मसाला. तिखटा काय बोलाय? घाला. झणझणीत होय ना. झणझणीत होया. जर तुमका कमी व्हाया तर बघा. 2 चमचे तर मी घातले. तो हा. छोटो हा चमचो आपलं पोहे खावण्यापेक्षा हा, लहान आहे. तुमका जसं चवीवर आहात तुमच्या. पण मसालो ना तेलातच घालायचो. त्यावर रेसिपी चांगलं तवंग येतात. पण मसाले घातल्यावर बारीक करायची गॅस. तर आपलं परब किचनचं स्पेशल मालवणी मसाला हा बघा. ऑर्डर करूचो असाल तर खाली नंबर दिलेलो हा किंवा दिलेलो हा म्हणजे आता शोधूक जाऊ नको लाईव्ह सोडून. पण याच्यात वाईट गरम मसाला घातलं पाहिजे. भलेही तुम्ही मालवणी मसाल्यात किती असू दे गरम मसाला आपल्या वरसून रेसिपीत थोडस घालूच लागतं. चमचा घालावाच लागतो. माझी आहे म्हणजे सासूबाई मालवणी मसाल्याबरोबर गरम मसाला पण कुटून ठेवी, हळद सुद्धा. मी म्हणे आहे आपण एवढे मसाले घातले मग कशा होय? ती म्हणता नाही गो लागतं. आपण मटण बिटन काय करू गेलो ना असे सांबारा बिंबारा काळ्या वाटण्याचं वेगळी चव पाहिजे मग तो थोडासा घालायचा. मग तुम्ही असे करतास की नाही तर आपण सांगा जर मसाले करत असाल तर. आणि विकत आणल्यावर काय माणसं विकत आणून घालतातच. तसे आता चांगल्या चांगल्या कंपनीचे मसाले मिळतातच विकत, गरम मसाले. मी नाही करत. मी गरम मसाला फक्त आपल्या खवयोतोच आणते पावभाजीचं वगैरे. पण मी शक्यतो आपले खडे मसाले घालते. त्यांनी पण एक चव ताज्या मसाल्याची छान येते. छायाने हाय बोलली. हाय छाया.
तुमचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. ज्यांनी आम्हाला तुम्ही मेसेज करा म्हणजे आमका कळता की कोण कोण लाईव्ह बघतात. नाहीतर आमका कळणार नाही की कोण कोण लाईव्ह बघतात आणि नाही. मग मेसेज केला की तुमचं नाव येतं ना, त्याच्यामुळे आमका बरा वाटतं, की बाबा हा छाया बघता, रुची बघता, पायल बघता, माधवी बघता असा. सॉरी, हां, फोडणीला फोडणी घातला. गेली. आता एक बटाटो आणि तो सालासकट आहे. ही गावची पद्धत हां. बटाटे सालासकट घालायची. स्वच्छ धुवून. मला पण फोडणी घातली. हां. काही काही जण साला काढून घालतात, पण सालासकट चव बघा भारी लागते. हां. सारा वगैरे करूचा असतात ना बटाट्याचा रस्सो हं. वगैरे, तर सालासकट घालून बघा आणि चव सांगा कशी येतात ती. खूप छान येते कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही शेंगा बटाट्याची भाजी जरी करत असाल ना तरी पण. शेंग बटाट्याची हं. भाजी म्हणा किंवा आपण ह्या करतो ना बघा शिंपल्यामध्ये मसाल्याचा बटाटो. कलर बघा ऑलरेडी कसा आलेला आहे. मस्त अजून तर रंग इलेलो हां. हां, आता हे बोंबील. हे सुके आता बोंबील. सुके बोंबील आहेत ना, त्यामुळे ते काय शेवटाक वगैरे घालायचे नाही कारण त्यांचा काय होत नाही. आता ह्याच्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तुमका किती पातळ व्हाया, किती जाड व्हाया पण आधी हे परतून घेते बटाट्यासोबत. उज्ज्वलाने लिहिलंय पुण्यावरून बघते. हाय उज्ज्वला. असं तुम्ही टाकलात ना की आम्हाला कळता, की धन्यवाद. कुठून कुठून बघता. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवावं लागेल. तेच झाकण ठेवूया. नाही पाणी पण दे. पाण्याचा ग्लास वाटतं मी हे केला. थांबा देते हां. तर या शिजण्यासाठी ना थोडासा मीठ घालून घेऊया. पाहिजे असेल तर नंतर घालू आपण. हे पण बघा, म्हणतात ह्यो ना त्या भार्गवचं छोटं तांबे दिलेलं आहे. च लाईट गेली. बघा विरारकर आणि लाईट गेली. तुमका तसं काय कळायचं नाही. कधीही लाईट केव्हाही जाते. मेसेज येऊन ते जास्त वेळ जाते, पण अशी लाईट हां. न सांगताही जाते. न सांगता जाते आणि न सांगता आणि मग येते. त्याच्यामुळे लाईव्ह रेसिपी किंवा काय शेड्यूल केलेला असतात तर वांदे होते. आता आपल्याकडे इन्व्हर्टर आहे म्हणून, नाहीतर आता वायफाय पण बंद झाला असता आणि मग रेसिपी इथे संपली असती. इतक्या बस की घालू अजून? बस पाणी. आता ते काय बोंबील आणि बटाटे फक्त बटाटे ते ताटात पाणी ठेवूया. हं. मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. मस्त मस्त वाटप वगैरे घातलेलं आहे. बटाटा शिजला की झाली आपली रेसिपी. ह्यो बघा माझ्या भार्गवचं तांबे. हे का तांबेव म्हणतात की चंबू म्हणतात? मी तर त्याला तांबेच म्हणते छोटंसं. चंबू पण असतं असं चंबू. पण ह्याका थोडंसं चंबूच्या आकाराचंच आहे, पण थोडंसं त्याका ना असं हे नसतं. काय म्हणतात आता त्या मला सांगाक लाज वाटतं. जाऊन या आता. आता वाडगे हळदी. थोडासा मीठ ठेवलंय मी बाकीचं टाकलंय याच्यामध्ये आपल्या रेसिपीमध्ये टाकून नाही दिले. आज आपण लाईव्ह रेसिपी करतो बोंबील बटाटा रस्सा. रस्सा म्हणा, सार म्हणा, तुम्ही कुठलं नाव द्याल ह्या रेसिपीला तेही सांगा. भातासोबत खाऊ शकता, तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आज आपली रेसिपी सुक्या बोंबलाचो रस्सो. मालवणी भाषेत रस्सो. मी तर दिलंय नाव. आणि आपण मालवणी वाटपातलोचा. मालवणी वाटप कसं करायचं ते मी शॉर्टकट दाखवलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर आपली मालवणी वाटप आहे, ती जाऊन तुम्ही पाहू शकता. आता मगाशी विषय होतो ना, की आता बघा जसं आपण मालवणी मसाला विकतो. जर तुमचा होय असाल तर खाली नंबर देतो. परब किचनचा स्पेशल मालवणी मसालो. पण काय-काय जण जसं वहिनीने सांगितलं, वहिनी सर्रास मालवणी मसाल्यामध्ये बनवते, की त्याच्याबरोबर बाकीचे मसाले वापरते. म्हणजे गरम मसाला चिकन असेल तर चिकन मसाला किंवा पावभाजी मसाला, छोले मसाला. मी पावभाजीला हं. वापरते कारण ते तेवढेच लागत नाही आपल्याला. नंतर मग ते तसेच पडून राहतात. पण आपलं चिकन वगैरे असेल तर त्यातच माझ्या आईची सवय आहे. त्यातच 2 काळा मिरी, 2 लवंग, 2 थोडीशी हां, खसखस आयत्या वगैरे, वेळेला गरम बडीशेप मसाले वगैरे हां, घातले. वाटपामध्ये किती हां. चव छान येते. तसे हां, मसाले म्हणजे मी तसंच करते. असतं, की पण आपण मालवणी मसाल्यासाठी हां. आपण वेगळा गरम मसाला घालावा. मग तो खडा घाला की पावडर घाला. हां, थोडा तरी कुठला तरी मसाला घालायचा, पण त्याने चव खूप छान येते आणि ज्यांना झणझणीत पाहिजे त्यांनी 2 चमचे जास्त घाला. ज्यांना कमी तिखट पाहिजे त्यांनी चमचे कमी घाला. म्हणजे अर्धा चमचा घाला किंवा 1 चमचा घाला. फक्त असं समजू हां. नका की आपल्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाले नाहीत. त्याच्यात गरम मसाले असतात.
तरी पण आपल्या हे वरतून घालावे लागतात. म्हणजे माझ्या आईपासून ही पद्धत आहे. ती सांगितलं, "आई माझे खडे मसाले." हळी इल्यावर सासू पण घालत होती. वेगळं मला गरम मसाला कुटायची. मी म्हणले, "तो 5 किलो, ह्यो 8 किलो आणि हळद पावडर 1 किलो. काय गेया?" आता त्याच्यात एवढे घातले ना. हळद पण घालतो आपण मालवणी मसाल्यात. सगळंच असतं. हां, मग तरी पण वेगवेगळ्या कित्या. तर हे असंच. आता तुम्ही जसं सांगितलं, तर आमची जी रेसिपी आता आम्ही व्हिडिओ टाकतो. म्हणजे आता आपण 5 किलो सुकं खोबरं स्टोअर, कांदे किंवा रेसिपीज असं टाकलं म्हणजे अजून एक म्हणजे अशा ज्या रेसिपी असतात. आता जशी केळफुलाची भाजी, फणसाची भाजी अशा ज्या रेसिपी आपण टाकतो. ते तुम्ही व्हिडिओ जास्त बघायला आवडतात, की लाईव्ह बघायला आवडतात, की शॉर्ट व्हिडिओ बघायला आवडतात? ते तुम्ही खाली कमेंट करून सांगा. एका ताईने लिहिलं, की कसं ना कैरीचा गुळंबा बनवतात माहितीये? त्याची रेसिपी दाखवा किंवा अजून कोणीतरी सांगितलं नाहीये, पण तुम्ही सांगू शकता, की तुमका कोणते रेसिपी बघूची नुसते मालवणीच असे नाही हां, बाकी पण रेसिपी हो, ज्या आमका हो. येत असतील ना, त्या पद्धतीच्या आम्ही तुमका नक्की दाखवतो. पण खाली तुम्ही कमेंट करून सांगा, की तुमका ही रेसिपी बघूची आहे किंवा तुमची कुठली रेसिपी असेल स्पेशली किंवा तुमका रेसिपी दाखवू आमच्या परत किचनमध्ये येऊचा असाल. जसं जशी गेल्या की वेळेला ढोकळ्याची रेसिपी म्हणजे डोळे बंद करून जरी तुम्ही ती रेसिपी फॉलो केलात ना, तरी ती रेसिपी तशीच्या तशी होतली एवढी गॅरंटी. जसं धिरड्याची रेसिपी आपण दाखवली. ते म्हणजे तुमका असं सांगतंय, की जी रेसिपी असतली ना, जशी जशी आम्ही जशी हाती दाखवणार हात. म्हणजे चुकलं तर हां, चुकलं, हाती हात. हां. तर तशा असं आमच्या तुम्ही फसलेल्या रेसिपी पण आहेत. अशा काही नावजायला नकोत. ज्या रेसिपी फसल्यात ना, त्या आम्ही तुमच्या समोरच आता दाखवल्यात. बघा घाम येतो पहिल्या 7 भरपूर. कप्याचो घावनो होय ना गो? हां. तो आमचं फसलो होतो. म्हणजे 7 कप्याच्या घावण्यात होताच ती गफलत. भिड्याची होता. परत तो परतूप पण जमा होयो 2 चमच्याने. तो फसलो होतो. त्याच्यानंतर आता दिवाळीक आपली नानकट आपण थोडीशी हां, फसलं दुसऱ्या करपलेली. पॅनमध्ये हां. म्हणजे पॅनमध्ये केलं म्हणून. त्याच्या आदल्या वर्षी आम्ही नुसती अशी कढईत केलो ना ताटात, ती भारी झालेली. मस्तच झालेली. म्हणजे तुमच्या प्रॉडक्टवर पण आहे, तुमच्या तांदळावर असतं. तुमचं भात किती हां. नवीन, जुनं, मग किती पाणी घेणार, म्हणजे मोदकाची उकड पण. म्हणजे जर काही-काही जण जुनं असेल लिहितात, तर "अरे, हे हां, लोकं नुसतं घावडेच दाखवतात, कोंबडी वडेच दाखवतात." असं काही नाही. आम्ही हां, बाकीच्या रेसिपी पण तुमका दाखवतलो. खाली तुम्ही कमेंट करून सांगा, की तुमका कोणती रेसिपी बघूक आवडता. जास्त बडबड होत असेल तर तुम्ही स्किप करू स्किप शकता. करू कारण तो शकता. व्हिडिओ हो, ना लाईव्ह असता. शिजाक होईये त्याच्यामुळे भाजी. हां, त्याच्यामुळे ते थोडं जास्त बोलायचं लागतं. आता त्या आता शिजेपर्यंत शिजेपर्यंत आम्ही काय करणार? तर आम्ही हां. तुमच्याशी बोलतो. जे काय आवडत असत मालवणी भाषा ऐकूक त्याने जरूर राहा. नाही आवडत असत आणि त्यांका खाली पण कमेंट धन्यवाद. कमेंट करत राहा. म्हणजे आमका कळतं तुम्ही आणि बघतात, नाही प्रश्न पण बघतात. विचारा. हां, आता ह्याच्यावरचं झाकण काढून बघूया शिजले असतात की नाही. कारण बटाट्यावर पण आहे. कधी-कधी काय-काय हो. बटाटे पटकन शिजतात. आज आपण करतो सुक्का बोंबील. वॉव! बघा, आणि सुगंध कलर पण बघा. छान येलो आणि रंग पण हां, छान येलो. आपल्या मालवणी मसाल्याचा ताजो मसालो हां. आपण काय असं कुटून ठेवलेला मसाला नाही विकत. शिजलो हा. जरा हं. अजून शिजाक होया. म्हणजे एवढं नाही हा, पण हां, शिजतलो. 50% च्या वर शिजलो हा. बघा कलर बघा तुम्ही. आता तो लाईट गेल्यामुळे मी काय बॅकअपला लाईट नाहीये, तरी पण बघू शकता. रंग बघा, रंग. मालवणी भाषेत रंग कसं इलो भारी आणि आपली बोंबला पण किती मस्त दिसतात बघा. अजून वाईट शिजाने ना, वाईच आणि आता पाणी ह्याच्यात एक घालायचं. गोष्ट राहिली आहे सरोज. हं. तुम्ही काय ती सांगा टाकूच्या आधी पटकन. काय टाकूचा राहिला? पाणी नाही हां. पाणी सोडून. मीठ तर टाकलंय असं हां, पण नाही. मीठ पण सांगू शकत नाही. एक गोष्ट राहिली आहे. हां. ती लवकर खाली सांगा मी सरोजकडे मागायच्या आधी. खाली कमेंट करून सांगा, की कोणती गोष्ट राहिली आहे. तर आता सांगायचा उद्देश होच आहे, की आता बघूया आता काय होतं माहितीये मे महिन्यामध्ये बरेच जण गावी गेली आहे, कुठे-कुठे गेली आहे. तर तुमचे पण गावच्या गमतीशीर व्हिडिओ असतील किंवा गावचे रील्स असतील किंवा काय असेल तर तुम्ही आमका पाठवा. आम्ही बघतो. आमका पण मजा येते. गावात जाऊचं असं फील येतो, की असं गावात गेलो, गावामध्ये मजा करतो. सगळीजण पण बरं वाटतं ना मे महिन्यात. गरमी आहे किंवा पाऊस पडतात, ते सगळं वातावरणाचं जाऊ दे. पण एक आपल्याला चेंज मिळतो कारण मजा. दररोज जराशी हवा हां. पालट. भले ते गावी नाही गेला थयच्या थय भावाकडे म्हणा, कुठल्या बहिणीकडे म्हणा, कुठल्या नातेवाईकाकडे म्हणा. 2 दिवस चेंज भेटला तरी वर्षातून एक बरं वाटतं. बरं वाटतं. नाहीतर दररोज-दररोज काय उठा, जेवण बनवा, नाश्ता बनवा, त्याच्यानंतर बाकीची घरातली कामं आवरा, मुलांच्या मागे लागा, त्याच्यानंतर संध्याकाळची कामं करा. मग अशा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं डेली रुटीन होऊन जातं. तसं आमची रेसिपी पण शूट राहिली आहे बाकी. ते आजकाल काय म्हणतात ते पुढे-मागे होत राहतंय. झालं असेल ना माझ्या मते? थोडंसं पाणी घातलेलं आहे ना? हं. अजून म्हणून हे गरम पाणी असं वर ठेवायचं म्हणजे शिजायचं असेल ना भाती, तर आणि ते तुमचा पटकन पदार्थ शिजतं. लागत पण नाही खाली. वरती तुम्ही पाणी ठेवलत ना, तर खाली पदार्थ लागत नाही. जास्त एकीने पण लिहिलं मराठी कोथिंबीर, अश्विनीने लिहिलं कोथिंबीर. कोथिंबीर पण तरी हं. पण ती पण कोथिंबीर टाकू शकता, पण ते पण नाही. आणखीन एक गोष्ट, जी मालवणी लोकं सर्रास टाकतात तुम्ही सांगा. एकीने ट्रिक मच्छीमध्ये.
आता येईल, आता येईल, आता हां, नक्की तुम्ही येईल. मच्छीमध्ये हां, सांगू शकता. अजून आम्ही पण ती गोष्ट दाखवली नाही आणि काढली नाही, ती काढायची बाकी आहे. आणि ती काढावी कारण ह्याला एक हिमूस वास असतो ना, हं. त्याच्यामुळे. आता ती काढावी लागेल मला पण. सांगा तोपर्यंत तुम्ही कमेंट करू शकता. तोपर्यंत शिजलं की नाही ते कोथिंबीर बघा. शेवटाला वगैरे टाकू शकता, कोथिंबीर पण ते आपण सर्रास नाही टाकत. हां, असेल मच्छीला तर असो तर टाकावी, ज्याला हां, आवडते ते. आवडत असेल तर घालावी. असली तर घालावी. आवडत काय असली तर नक्की घालावी. कोथिंबिरीला एक छान सुगंध असतो आणि ती पण भरपूर बहुगुणी आहे. आता बटाटा आपला पण पटकन गावात करतात तेव्हा आता हे मोठा बघा दाखवायला पाहिजे. हे बघा. हां, कोकम, हं. आमसुला आपली सोला. हे घ्या. ती तर होईच. त्याच्याशिवाय मच्छी आपली परिपूर्ण होणार हो नाही. ना. मग ती सुकी असो की मग ओली तुम्ही असो. चिंच पण घालू शकता किंवा कैरी पण तुमच्याकडे घालू नाही शकता. गावात असाल तर हं. तुम्ही घाला आणि आता कैरीचे आंबे झालेले आहेत. जर असतील कैरे तर नक्की घाला. हां. काय-काय आहे तो विरारच्या मार्केटमध्ये जाऊन बघा. हां, मच्छी एकदम बाजारात तर सगळाच गावता गो. 12 महिने. विकत सगळाच गावता. काय म्हणतात लंकेवर सोना, पण आपल्याला काय उपयोग आहे? कोकमा घरोघरी असतात मालवणी आता लोकांच्या. पाऊस पडलो म्हणून यावर्षी लोकं शहाणी झाली हां. गेल्या वर्षी काय झालेलं माहिती आहे? पाऊस 15 अचानकपणे तारखेकच पाऊस पण तो पडलो. अचानकपणे पडलो ना. पिलो. यावर्षी म्हणून कोकमा रवली. यावर्षी लोकं शहाणी झाली. त्यांनी काय केल्यानी 1-2 मे महिन्याची 1-2 तारखेकच कोकमा सुरू केल्यानी. ह्या तर तुम्ही वर्षी केलात की नाही? माणसं रवलीच नाही. पहिली कोकमाकच बसली रतांबे पडून. हिली मुंबईवरसून हिली सगळ्यांका जमयल्यानी मुंबईकरांका आणि कोकमा बनवून घेतल्यानी. अशी फजिती होता ना हो. म्हणून यावर्षी लोकांना कळलं बाबा पाऊस कधीही येईल. रतांबे फोडायचे, त्याच्यानंतर किती खटपट असता. कोणाकोणाक रतांबे फोडून ताप पण तुमचा येतात. मोबाईल आहे? मला मोबाईल ते असा पण तो पिशवीत असा. इंग्लिशचा आणतंय, कमेंट काय आणतंय. कळला नाही बाबा. माझं इंग्लिशचं कमेंट येता. आवाज बंद करते. आवाज मगाशी वाजत होतो. अश्विनीने लिहिलेलं, की कोकम टाका म्हणून. हं. आदित्यने लिहिलेलं आंबा टाका. बरोबर. प्रिश म्हणून काय आहे मला नाव नाही माहिती. हाय ताई, हाऊ आर यू? बोथ लव्ह यू. आय एम फ्रॉम गोवा. प्रमिलाने लिहिलं मालवणी मसाला मिळेल का? हां, तुम्ही आम्हाला WhatsApp करू शकता मालवणी मसाल्यासाठी. नंबर देतो खाली. तर तुमका सांगतो. आता आपलं हे हं, शिजलंय. बोंबील बटाटा रस्सा भाजी मस्त झालेली आहे. कलर रेसिपी पण आवडत असेल, रंग आवडत असेल तर लवकर स्क्रीनवर कलर डबल पण टॅप बघा करा कसं आणि लाईक येतो. करा. आता बटाटा मस्त शिजलाय हा बघा. कॅमेरा हलत असेल तर आता दाखवते. हा बघा याचे 2 फोडी मी केलेले आहे 2 तुकडे. एक घाव 2 तुकडे. एक घाव नाही घातलाय, चमचो घुसवलंय. भाकरी सोबत तर मी आज भाकरीच केले. मी आताचे संडे आणि मंडे. सॅटरडे 2 दिवस आमच्याकडे भाकरी असतात. जसे लोकं बाकीचे संडे हो या मंडे अंडे खातात, तर तुम्ही खातात संडे, सॅटरडे भाकरी. भाकरी. कारण चला आता भाकरी गॅस कशी बंद करून टाका. आपली गॅस झालेली आहे. आता कढई उतरवूया. भानशिरा. फडक्यात काय म्हणतात मालवणी भाषेत? भानशिरा. एक वाला कोणाकोणाक शब्द माहिती असतात तर त्यांनी स्क्रीनवर लगेच कमेंट करून सांगा. एक ओला, एक सुक्या. काय हो सांगतं ती परवानची चेडवा आपली भानशिरा कशाक म्हणतात काय काय. अरे वाह! आता मराठीत आला. हाय ताई, कशी आहात तुम्ही दोघी? मोग असू दे, आम्ही गोवाही या की गोव्याला. नक्की. पण तुमचं नाव नाही कळलं आमका. आयडीवर काहीतरी भलताच नाव. आता मका वाचू गेलं नाही म्हणून मी वाचले नाही. शेवटचा जॉन कळता. पण नाव काय आता तुम्ही सांगा ना? तुमचं स्वागत आहे आपल्या हां. परब किचन लाईव्ह मध्ये. आज आपण केलाय बोंबीलचा रस्सा बटाटा. आणि थोडे बोंबील कमी होते म्हणून त्याच्यात घातलं बटाटे. तुम्ही असं करतात की नाही तर खाली कमेंट करून सांगा. कुठलीही भाजी किंवा कायो कमी असला, की हा कमी तिथे आम्ही म्हणत बटाटो येता की नाही उडत ते सांगा. आम्ही मालवणी. हां. ओके प्रिशचिला. ओके, ओके. आता मी बटाटो बाजूकच केले आणि बोंबलांकाच घेतले आणि ग्रेव्ही घेतले बघा. 1-2च बटाटे आपली इली आहेत. पण मस्त अगदी रंग तर सुरेखच आहे आपल्या मसाल्याचा. कोणाकोणाक हवं असत तर त्यांनी बुकिंग नंबर दिलेला असेल खाली गॅस WhatsAppवर. झोप
बुकिंग दिलेला असेल WhatsApp क्रमांक ते तुम्ही ऑर्डर करू शकता. नाही जर केला असाल तर, येईपर्यंत पाऊस पडलो असाल तर. चला बरोबर अर्ध्या तासात आपली रेसिपी झाली हां. वाटप पासून ते पूर्ण शिजेपर्यंत 35 मिनिट्समध्ये आपली ही रेसिपी अशा प्रकारे झालेली आहे. कोथिंबीर हां. शिवडा, बाकी ह्याच्या सगळा झालेला. मालवणी मसालो बरोबर हं. पडलो, वाटप ताजा-ताजा हा. सुगंध भारी येता. एक नंबर सुगंध. जो सुक्या बोंबलाचा सुगंध आहे ना, खरंच सांगते मला सुकी मच्छी म्हणजे पावसाळ्यात गावणार आहे ना, आपली मच्छी कारण समुद्रात बोटी उतरत नाही. वादळ वगैरे इलेलं असतं. तेव्हा आपल्याकडे ह्या उन्हाळ्यापासून म्हणजे मे महिन्यापासून तुम्ही पावसाळ्याची तयारी करू सुरुवात करता ना, तेव्हा सुके मासे सुद्धा भरून ठेवा. म्हणजे कसे माहिती दुधाची ही ताकावर भागवतात अशी म्हण आहे ना, तशातली गोष्ट. 4 घास जास्त जातात. नाहीतर आपल्या मालवणी माणसांचा आणि माशांचं समीकरण खूप चांगला असा. आपला त्याच्याशिवाय घास उतरणार नाही हां, असं म्हणतात ते खरंच हां. माझं तरी गणित तसंच हां. तुमचा असा की नाही ते सांगा. तर अशी ही रेसिपी तुमका आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सुके बोंबील आणू विसरू नका. लवकरच आम्ही तुमका व्हिडिओ दाखवते सुके बोंबील कसे स्टोअर करूचे. जर वेळ गावलो तर आणि बोंबील पण गावाक होय. हां. नाहीतर त्याच्यासारखे तळ्यात मासे आणि घरात भरोसे. चला अशा प्रकारे आपण ह्यो लाईव्ह एंड करूया. जर तुमचे काही प्रश्न असतील कोणाचे बघते आता मी हां. कोणाचे इलेत ते बघ. हे बघ अश्विनीने मराठीमध्ये. लिहिलं हां, 2-2 मोबाईल आहेत मराठीमध्ये. हं. अश्विनीने लिहिलं छान रेसिपी. थँक यू अश्विनी. मनोहरने हाय लिहिलं. हाय मनोहर. अश्विनीनेच लिहिलं बॉईल में कोकम आणि कोथिंबीर दोन्ही. हां, बरोबर. प्रिशीलने लिहिलं. आम्ही पण काय बाणशेरचे म्हणतो कोकम भानशुर. भाषेत. ओके भानशिर. ते भानशेरचे झालं. धन्यवाद, धन्यवाद. चला अशा प्रकारे आता भानशिऱ्या करूया. टाटा गुड बाय आणि रेसिपी करूया बाय बाय. धन्यवाद. हे बघा.